सोलापुरात मोटरसायकल चोरणारा अट्टल चोर अटकेत. सोलापूर शहरात मोटरसायकलची चोरी करणाऱ्या चोरट्याला फौजदारी चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या चोरट्याकडून 9 गुन्हे उघडकीस आले असून 10 मोटरसायकली जप्त करण्यात आल्यात. दिलीप थिटे असं या चोरट्याचं नाव आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या विविध भागातून तसेच धाराशिव, तुळजापूर आदी ठिकाणातून त्यानं चोरी केल्याचं समोर आलंय. 3 रोजी सकाळी 7:30 सुमारास एक इसम इंदिरा गांधी स्टेडियम जवळ सावजी हॉटेलजवळ फिरत असताना एका माथे फिरून त्यांना अज्ञात कारणासाठी त्यांच्या डोक्यावर काठीने वार करून त्यांना जखमी केलं. नंतर हॉस्पिटलला ॲडमिट केलं असता ते मयत झाले. त्यानंतर आपण CCTVच्या माध्यमातून तांत्रिकदृष्ट्या आमचे PI साहेब, सीत साहेब, त्याचबरोबर DB पथकाचे धायगुडे साहेब व त्यांच्या टीम यांनी खूप शितापीने तांत्रिकदृष्ट्या तपास करून CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून जो आरोपी होता त्याला गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की तो सिद्धेश्वर मंदिराच्या एरियामध्ये लपलेला आहे. तिथे जाऊन त्यांनी त्यास पकडला. त्यांनी त्याच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या आरोपीचं नाव ज्योतिबा केते, वय 36 वर्ष. तर मारण्याचं कारण अद्याप समजलेलं नाही आहे, परंतु त्या गुन्हा कबूल केलेला असून तो सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. सर, हा जो आरोपी आहे विकृत आरोपी त्याला म्हणू शकतो, पण आपण काही एक्सपर्ट नाही आहेत, म्हणजे मेडिकल एक्सपर्ट नसल्यामुळे आपण तसा दावा करू शकत नाही. तरी त्याची चाचणी केल्यानंतर लक्षात येईलच की तो विकृत आहे. अजून कारण अज्ञात आहे, अजून कारण कळेलच, कारण ते एकमेकाला ओळखत नाहीत. त्या फिर्यादी वा आरोपी, फिर्यादीचे वडील व आरोपी एकमेकांना तसं ओळखत नाही, म्हणून कारण काय अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. होता फिर्यादींना महादेव इमडे यांची मोटरसायकल गेली म्हणून त्या तपासामध्ये एक गुप्त बातमीदारात आपल्याला माहिती मिळाली की जे स्मशानभूमीकडे वड्याचं पाणी आहे तिथून एक आरोपी जात आहे. त्या आरोपीला DB टीम व त्यांच्या पथकाने शिताफीने त्याच्या मुसक्या आवळल्या, त्याला ताब्यात घेतलं. त्या आरोपीचं नाव दिलीप थिटे होतं व त्याच्याकडून मोटरसायकल जप्त केली व अधिकचा तपास केल्यानंतर त्याच्याकडून अजून 9 मोटरसायकल मिळालेल्या आहेत. तसे एकूण 10 मोटरसायकल मिळालेल्या आहेत. एकूण 5,10,000 मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. यामध्ये चावडीच्या 4 मोटरसायकल आहेत. त्याचबरोबर जोडभावी 2 आहे, सदर बाजार आहे, वळसंग पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण व तुळजापूर पोलीस ठाणे उस्मानाबाद इकडेल पण मोटरसायकल आहे. येस, निश्चितच रिवॉर्ड असते, पात्रच आहेत. त्यामुळे मोठा रिवॉर्ड आपण पाठवणार आहे CP सरांच्या हस्ते. आणि इवन दर क्राईम मिटिंगमध्ये आपण जेवढं डिटेक्शन झालेलं आहे पोलीस पूर्ण आयुक्तालयाच्या अंतर्गत, आपण दर महिन्याला CP सरांच्या हस्ते आपण प्रमाणपत्र योग्य तो बक्षीस दिला जातो ही क्राईम मिटिंगमध्ये. त्याचबरोबर आपण स्पेशल रिवॉर्ड त्यांना आपण पुटअप करणार आहोत. सर, गाड्या चोरून आता गाड्या तसं पाहिलं तर सोलापूर शहरामध्ये बऱ्यापैकी मोठं प्रमाण दिसून येतं गाड्या चोरीचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये लॉक लावला जात नाही. जर तसं पाहिलं तर 300-400 रुपयाला एक साखळीचं लॉक मिळतं. आपण मागं पण ट्रॅफिकच्या माध्यमातून, ट्रॅफिक पोलिसाच्या माध्यमातून डेमो दाखवला होता. ते जर साखळीचं लॉक लावलं तर ते तोडता येणार नाही. आता जर तुम्ही पाहिलं तर HF Deluxe ज्या गाड्या आहेत त्याचं लॉक फार इझी असतं. आणि मोस्ट ऑफ जर गाड्या असतील तर HF Deluxe च्याच गाड्या चोरीला जातात, इतर गाड्या चोरीला जात नाहीत. म्हणून लॉकच्या अनुषंगानं काळजी घेणं आवश्यक आहे.